चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यावरती बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. म्हणजे काय होईल की जेव्हा पण नवीन रेसिपी एखादी अपलोड होते तेव्हा तुम्हाला पटकन नोटिफिकेशन मिळणार आहे. नमस्कार, रुचकर मेजवानी अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. साधारण जेवण झालं ना की आम्ही कधी कधी मुलं किंवा आमच्या बिल्डिंगमध्ये 4-5 जण असं मिळून जातो बाहेर वॉकला आणि गेल्यावर आम्ही कुल्फी किंवा आईस्क्रीम असं खातो. पण आजकाल ना बदाम मिल्कशेक खूप छान मिळतं गाडीवरती, तर मला ते खूप आवडलं आणि मी ते ट्राय केलं घरी. तर आज म्हटलं तुम्हालाही ते दाखवावं. तर आजची रेसिपी आहे बदाम मिल्कशेक. सुरुवात करूया. मी इकडे घेतले अर्धा लिटर दूध, त्यातलं थोडंसं आपण ठेवूया. दूध उकळून द्यायचंय आणि इथे मी घेतलेत साधारण 25 ग्रॅम बदाम, म्हणजे साधारण एक 30-35 बदाम घेतलेले आहेत. ते पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि त्याची सालं काढून घेतलेली आहे. आता हे बदाम आपण मिक्सरला ग्राइंड करणार आहोत. आता यात मी थोडंसं दूध घालणार आहे आणि आता आपण हे ग्राइंड करू. बघूया झालंय का. पेस्ट झालेली आहे. दूध गरम झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घालायची आहे. साखर तुमच्या चवीप्रमाणे घालायची. एक साधारण 4 चमचे आपण घालतोय. जर वाटल्यास परत घाला. साखर वितळून द्यायची आहे. एक उकळी येऊन द्यायची आहे. आणि आपण इकडे थोडे बदामाचे तुकडे घेतलेत, ते घालणार आहोत, बारीक केलेला बदाम. आता आपण बदामाची पेस्ट यात घालणार आहोत. छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता आपण यात केशर घालूया. पिंच घेतलेलं आहे आणि छान ते आता होऊन द्यायचंय. थोडंसं घट्ट करायचं, अगदी नाही. आता आपण एक 10 मिनिटं वाट बघायची, म्हणजे ते उकळून द्यायचं आणि थोडंसं त्याला घट्ट करायचं, आटवायचं थोडंसं. त्यामुळे वाट बघूया. छानपैकी हे आटलेलं आहे, घट्ट झालेलं आहे आणि हे थंड झाल्यावर अजून घट्ट होणार आहे. त्यामुळे आपल्याला थंड होण्याची वाट बघायची आणि मगच ते मस्तपैकी एखादा छान ग्लासमध्ये ओतायचं आणि त्याच्यावर मस्त बदाम टाकायचे आहेत. तर आता लक्षात ठेवायचं आहे, बाहेर जाऊन बदाम मिल्कशेक प्यायचा नाही आहे, घरी बनवायचं आहे आणि मला कळवायचं आहे. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.